Good morning. Today's lecture we have discussed the details of operators. Now, last lecture I explained the concept of operators. There are 7 different types of the operators used in C programming language. There are eight types of the different types of operators used in C language. These are following. So now first one is the arithmetic operator. Second one, relational operator. Third one, logical operator. Fourth one, assignment operator. Fifth one, increment or decrement operator. Next, number 6 one, that is called as a conditional operator. Next, seventh one, bitwise operator. And last one is there, special operator. Okay, so today's lecture we have discussed the details of arithmetic operators. There are 5 types of these arithmetic operators are used in programming language, such as plus, minus, multiplication, division and modular division. Okay, this is the 5 different types of the operator. Last lecture I have explained in briefly. So today's lecture we have discussed once again the arithmetic operator. Then now next one, second one is there, relational operator. So what is the relational operator? When often computing two quantities depending on their relation take certain decision, the comparison can be done with the help of relational operators. It is called as relational expression. The value of relational expression is either 0 or 1. So now, when often computing two quantities and depending on their relations take certain decisions. Okay, when computing the two different types of the quantities or two different operands, that time to represent the relationship between these two quantities. Okay, so jeva don quantities madhe aplyala comparison plan karayche astat tyaha tyachyamadhe je operator use kele jatat tyala काय म्हटलं जातं, तर रिलेशनल ऑपरेटर असं म्हटलं जातं. रिलेशनल ऑपरेटर्स मध्ये काय केलं जातं की कंपॅरिझन केलं जातं टू क्वांटिटीज मध्ये, आणि त्याचे जे रिलेशन आहेत ते रिलेशन सर्टन कंडिशन मध्ये दाखवले जातात. जेव्हा आपल्याला असे डिसिजन कंपॅरिझन करायचे असतात तेव्हा आपल्याला रिलेशनल ऑपरेटरची गरज असते. आणि रिलेशनल ऑपरेटर काय हेल्प्स प्रोव्हाइड करतात, तर जेव्हा आपण दोन ओपन क्वांटिटीज मध्ये कंपॅरिझन करत असतो त्यावेळेस ते कंपॅरिझन दाखवण्यासाठी आपल्याला ह्या रिलेशनल ऑपरेटरचा यूज करायला लागतो. सो रिलेशनल ऑपरेटर काय आहे? द व्हॅल्यू ऑफ रिलेशनल एक्सप्रेशन इज आयदर 0 ऑर 1. ज्यावेळेस रिलेशनल ऑपरेटर आपण यूज करतो तेव्हा त्यातले जे रिझल्ट असतात ते आयदर 0 ऑर 1 मध्ये रिप्रेझेंट करून दाखवले जातात. दॅट मीन्स वेन 1 अँड 0 कन्सिडर, दॅट टाइम दिस इज द ट्रू अँड दिस इज द फॉल्स. ओके, सो अशा पद्धतीने जेव्हा आपल्याला रिप्रेझेंट करायचे असतात तेव्हा त्याच्यामध्ये हे ओपन कम्प्युटिंग केले जातात, म्हणजे कंपॅरिझन केले जातात. आणि कंपॅरिझन करण्यासाठी आपल्याला रिझल्ट काय मिळतात, तर 1 अँड 0. सो वेन ऑप्टेनिंग द रिझल्ट 0 अँड 1, दॅट मीन्स दे आर ट्रू ऑर फॉल्स रिप्रेझेंटिंग. सो नाव द ऑपरेटर अँड मिनिंग आर एज फॉलोज. नाव लेट्स चेक द ऑपरेटर अँड देअर मिनिंग, और व्हॉट इज द मिनिंग ऑफ ऑपरेटर अँड व्हॉट इज द मिनिंग ऑफ इट्स ऑपरेंड. और फर्स्ट वन ऑपरेटर अँड देअर मिनिंग. ओके, सो फर्स्ट वन, लेस दॅन, ग्रेटर दॅन, लेस दॅन इक्वल टू, ग्रेटर दॅन इक्वल्स टू, इक्वल्स टू, इक्वल्स टू, अँड दिस इज द नॉट इक्वल्स टू. देर आर 6 डिफरंट टाइप्स ऑफ द ऑपरेटर्स कॅन बी डन ऑर कॅन बी यूज्ड टू कंपॅरिझन द टू क्वांटिटी. सो फर्स्ट वन, फर्स्ट मिनिंग इज देअर, इज लेस दॅन. ओके, सेकंड इज ग्रेटर दॅन. दीपक चार मध्ये था. नेक्स्ट वन इज लेस दॅन ऑर
equal, then is greater than or equal. Then now next one, equality operator, it is also called as is equal to. And last one is not equals to, is not equal to. Okay, this is the six different types of the operators are used to computing or to check the relationship between the two variables. तर ह्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, ह्याच्यामध्ये सहा डिफरंट टाइप्स ऑपरेटर्स आपण ह्याच्यामध्ये पाहतोय. सो ते कोणते कोणते आहेत, तर पहिला जो आहे तो लेस दॅन, सेकंड वन ग्रेटर दॅन, लेस दॅन इक्वल्स टू, ग्रेटर दॅन इक्वल्स टू, इक्वल्स टू इक्वल्स टू, अँड नॉट नॉट इक्वल्स टू. दिस इज द सिक्स डिफरंट टाइप्स ऑफ द ऑपरेटर्स कॅन बी यूज टू चेक द सर्टन कंडिशन्स. ओके, सो आता ह्याच्यामध्ये जर पाहिलं आपण, तर ह्याच्यामध्ये काय दिलं आहे की सपोज आपण हे का आपण व्हेरिएबल्स घेतले, सपोज टू ऑपरेंड्स कन्सिडर केले, ऑपरेंड्स. ओके, देर आर टू ऑपरेंड्स आर यूज, फॉर एक्झाम्पल ए कॉमा बी. ओके, नाउ चेक हियर, फर्स्ट वन इथं आपण म्हणलं ए लेस दॅन बी, कंडिशन कम्पेअर केली आपण याच्यामध्ये, किंवा टू क्वांटिटीज आपण कम्पेअर करतोय आणि कम्पेअर करण्यासाठी ह्या दोघांचं रिलेशन दाखवलं इथं. सो फर्स्ट वन ए लेस दॅन बी, वेन ए इज लेस दॅन बी दॅट टाइम द कंडिशन इज ट्रू, दॅट मीन्स दे आर रिटर्न बाय द वन, अदरवाइज रिटर्न बाय द झिरो. ओके, ज्यावेळेस आपण अशी कंडिशन कम्पेअर करत असतो त्यावेळेस त्याच्यामध्ये ज्या व्हॅल्यू रिटर्न केले जातात त्या झिरो आणि वन मध्ये असतात. तिथे दिला ए लेस दॅन इक्वल्स टू बी, दॅट मीन्स दे आर रिप्रेझेंटेड झिरो ऑर वन. सो सपोज आता ह्या एक्झाम्पलमध्ये ए ची व्हॅल्यू आपण घेतली फाईव्ह आणि बी ची व्हॅल्यू घेतली तर सिक्स, सो कंडिशन काय येते, तर ह्याच्यामध्ये कंडिशन मधलं जे रिझल्ट आहे किंवा आन्सर आहे ते ऑलवेज ट्रू असतात. नाव सेकंड वन ग्रेटर दॅन इक्वल्स टू, आता चेंज करूयात व्हॅल्यू इथं. सपोज ए इज इक्वल टू सेव्हन अँड बी इज इक्वल्स टू फाईव्ह, सो इथं आपण रिलेशन जे दाखवतोय ते काय दाखवणार आहे की ए ग्रेटर दॅन बी, दॅट मीन्स ए हा कोणापेक्षा मोठा आहे तर बी पेक्षा मोठा आहे असं आपण कन्सिडर केलं, बिकॉज ए इज व्हॅल्यू असाइन बाय सेव्हन अँड बी व्हॅल्यू असाइन बाय फाईव्ह, सो इज ए इज ग्रेटर दॅन बी, सो दिस कंडिशन इज रिटर्न बाय द ट्रू, दॅट मीन्स दे आर रिटर्न व्हॅल्यू बाय वन. ओके, नाव आता ह्याच्यामध्ये जर आपण इथं व्हॅल्यू चेंज केल्या, सपोज ए व्हॅल्यू फोर अँड बी व्हॅल्यू इज फाईव्ह, ओके, ह्याच्यामध्ये तो रिझल्ट काय देणार आहे की इथं हा तो फॉल्स असणार आहे, म्हणजे इथं रिझल्ट काय असणार आहे की त्याच्यामधल्या रिटर्न करत असतो त्यावेळेस तो व्हॅल्यू झिरो रिटर्न करत असतो, कारण ए इज लेस दॅन बी, बट कंडिशन हिअर मेन्शनड ए ग्रेटर दॅन बी. सो ह्याच्यामध्ये कंडिशन मध्ये काय दिलंय की ए ची व्हॅल्यू फोर दिली आणि बी ची व्हॅल्यू फाईव्ह दिली, तर कंडिशन काय होत असते तर फॉल्स येत असते. त्याच्यामुळे इथं जे ऑपरेटर युज केले जातात त्याला काय म्हटलं जातं, रिलेशनल ऑपरेटर असं म्हटलं जातं, बिकॉज टू चेक द हिअर रिलेशनशिप बिटवीन द टू ऑपरेंड्स. नाउ थर्ड वन, आता ह्याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट पहा काय दिलेलं आहे ह्याच्यामध्ये की लेस दॅन ऑर इक्वल्स टू, ज्यावेळेस आपण ह्याच्यामध्ये ऑफन कम्प्युटिंग करत असतो त्यावेळेस ह्याच्यामध्ये इक्वल, दॅट मीन्स इज लेस दॅन ऑर इक्वल, ते बरोबर आहे का, लहान आहे किंवा त्याच्या बरोबर आहे का. सपोज ए इज इक्वल टू फोर, बी इज इक्वल टू फाईव्ह, आता इथं चेक केलं, चेक करून पाहूयात आपण इथं ए लेस दॅन इक्वल्स टू बी. So, what is the value of A? A value is equal to 5, B value is equal to 4. Okay, so, hitha sir apan consider kele, tar both are equal that time, condition are one time true aste. Pan ato sir value apan hitha change kele, aani hitha sir dha kole, hitha ha 6 dha kole, tar hitha condition kya mehita aple li ta false mehita aste. Manje, javis value equivalent aste, tevis the condition true aste. Pan yakti, ban jama value hyan, इक्वल लेवलला असतील तर ती कंडिशन ट्रू, अदरवाइज त्याच्यापेक्षा जर व्हॅल्यू मोठे झाले तर ती कंडिशन काय राहते, फॉल्स राहते, दॅट मीन्स दे आर रिटर्न द व्हॅल्यू ऑफ वन. सो नाव लाईक ॲज इट इज द सेम ग्रेटर दॅन सिम्बॉल. ओके, सो चेक केला इथं की सपोज ए ची व्हॅल्यू आपण इथं 9 घेतली आणि बी ची व्हॅल्यू 6 घेतली, ए ग्रेटर दॅन इक्वल्स टू बी, ए हा बी पेक्षा मोठा आहे किंवा इक्वल आहे का असं चेक करायचं आहे आपल्याला. सो ए ची व्हॅल्यू आपण लेट्स कन्सिडर केली इथं की 9 आहे आणि इथं ग्रेटर दॅन इज इक्वल टू बी घेतला इथं 6 आहे, सो ऑलवेज 9 हा कोणापेक्षा मोठा आहे तर बी पेक्षा मोठा आहे, म्हणजेच आपण सपोज इथं बी ची व्हॅल्यू पण इथं 9 ठेवली तर बोथ आर इक्वल ऑर नॉट इथं चेक केलं तर बोथ आर ट्रू, दॅट मीन्स दे आर रिटर्न द व्हॅल्यू 1 अँड डिस्प्ले द आउटपुट ॲज अ ट्रू. ओके, सो हा झाला इथं ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू. त्याच्यानंतरचा जर ऑपरेटर आपण पाहिला तर तो म्हणजे कोणता आहे, तर इक्वॅलिटी ऑपरेटर आहे. आणि ते इक्वॅलिटी ऑपरेटर म्हणजे काय असतात, तर बोथ आर ऑपरेंट्स इक्वल ऑर नॉट, हे जेव्हा चेक करायचं असतं तेव्हा त्याच्यामध्ये जे ऑपरेटर युज केले जातात त्याला काय म्हटलं जातं, सपोज ए इज इक्वल टू वन, बी इज इक्वल टू वन,
ऑपरेटर यूज केलं इथं. ए इक्वॅलिटी इक्वॅलिटी बी कंडिशन ट्रू ऑर फॉल्स. ओके, जर दोघांचे व्हॅल्यू समान असतील तर ती कंडिशन ट्रू असते. अदरवाईज दोघांचे व्हॅल्यू जर समान नसतील तर ती कंडिशन काय राहते? फॉल्स राहते. जेव्हा आपण अशी कंडिशन चेक करत असतो कुठल्याही कंडिशन मध्ये, किंवा एखादी कंडिशन आपल्याला सर्टन चेक करायची, दिलेली सर्टन कंडिशन चेक करायची, पण त्याच्यामध्ये कंडिशन अशी टाकलेली आहे की जर दोघांचीही व्हॅल्यू बरोबर असतील तर ती कंडिशन एक्झिक्यूट झाली पाहिजे. जर दोघांमधली एखादी व्हॅल्यू लहान असेल किंवा एखादी मोठी असेल तर ती कंडिशन ऑटोमॅटिकली त्याच्यातून एक्झिट झाली पाहिजे. ओके, सो जर ती कंडिशन लहान असेल तर ती एक्झिक्यूट झाली पाहिजे, अदरवाईज त्याच्यामधनं ती कंडिशन काय पडली पाहिजे? बाहेर पडली पाहिजे. ज्यावेळेस अशा पद्धतीने आपण कंपॅरिझन करत असतो त्यावेळेस त्याच्यामध्ये जे ऑपरेटर युज केले जातात त्यांना काय म्हटलं जातं? कंपॅरिझन ऑपरेटर असं म्हटलं जातं. आणि सगळ्यात शेवटी जे आहे ते म्हणजे कोणते? नॉट इक्वल्स टू. सो नॉट इक्वल टू म्हणजे काय? तर त्याच्या एवढा नसला पाहिजे. नॉट इक्वल्स टू, सपोज इफ बोथ आर इक्वल्स, कंडिशन ट्रू, बट आय वॉन्ट ए नॉट इक्वल्स टू बी, ए हा बी एवढा नसला पाहिजे तर ती कंडिशन एक्झिक्यूट झाली पाहिजे. जर इक्वल असेल तर ती कंडिशन त्यातनं ऑटोमॅटिकली बाहेर पडली पाहिजे. आणि ह्याच्यासाठी जे ऑपरेटर युज केले जातात त्याला काय म्हटलं जातं? नॉट इक्वल टू. नॉट इक्वल टूचा सिम्पल मिनिंग आहे कुठलीही कंडिशन ही समान नसली पाहिजे. म्हणजे ती इक्वॅलिटी ऑपरेटरचा युज न करता त्याच्यामध्ये नॉट इक्वॅलिटी ऑपरेटर युज केला. आणि जेव्हा आपण अशा पद्धतीने ऑपरेटर युज करतो तेव्हा त्याच्यामध्ये हे ऑपरेटर्स युज केलं नॉट इक्वल्स टू. सो ह्या ऑपरेटरमध्ये टोटल नंबर ऑफ आपण ऑपरेटर्स किती पाहिले तर ह्याच्या सहा ऑपरेटर पाहिले. पहिला आहे तो लेस देन, दुसरा आहे तो ग्रेटर दॅन, तिसरा आहे तो लेस दॅन इक्वल्स टू, चौथा आहे तो ग्रेटर दॅन इक्वल्स टू, पाचवा जो आहे तो इक्वल्स टू इक्वल्स टू, आणि सहावा जो आहे तो नॉट इक्वल्स टू. असे किती ऑपरेटर पाहिले आपण? सहा ऑपरेटर पाहिले. आणि हे ऑपरेटरचा यूज केला रिलेशन चेक करण्यासाठी आणि रिलेशन दाखवून आपण याच्यातला रिझल्ट काढला. सो सिम्पल रिलेशनल एक्सप्रेशन कंटेन ओनली रिलेशनल ऑपरेटर अँड टेक इन फॉलोइंग फॉर. जेव्हा आपण रिलेशनल एक्सप्रेशन आपण चेक करत असतो त्यावेळेस त्याचा काय सिंटॅक्स दिलेला आहे तो सिंटॅक्स आपण परत नेक्स्ट एक्झाम्पलमध्ये पाहूयात. आता त्याच्यानंतरचे जे ऑपरेटर आहेत ते म्हणजे कोणते आहेत? तर लॉजिकल ऑपरेटर आहेत. ओके, सो लॉजिकल ऑपरेटर आपण पाहूयात. लॉजिकल ऑपरेटर काय आहे आणि ती कशासाठी यूज केली जातात? सो इथे घेतला लॉजिकल ऑपरेटर. लॉजिकल ऑपरेटर्स किती आहेत? देर आर थ्री लॉजिकल ऑपरेटर्स आर यूज्ड. फर्स्ट वन, फर्स्ट, सेकंड अँड थर्ड वन. दिस इज द थ्री डिफरंट टाइप्स ऑफ द ऑपरेटर्स आर यूज्ड इन दिस लॉजिकल ऑपरेटर. सो पहिला कोणता आहे? हा आहे तो लॉजिकल अँड. दुसरा आहे लॉजिकल अँड ए एन डी. दुसरा आहे तो लॉजिकल ऑर. आणि तिसरा आहे तो लॉजिकल नॉट. ओके, आता ह्या लॉजिकल ऑपरेटरचा युज कशासाठी केला जातो? जेव्हा वेन चेक द सर्टन कंडिशन किंवा टू कम्पेअर द टू कंडिशन दॅट टाइम दिस लॉजिकल ऑपरेटर्स कॅन हेल्प प्रोव्हाइड. ओके, जेव्हा आपल्याला दोन कंडिशन चेक करायचे किंवा दोन कंडिशन मधले रिलेशन आपल्याला चेक करायचे तेव्हा त्याच्यामध्ये जे ऑपरेटर युज केले जातात तेव्हा त्या ऑपरेटरला काय म्हटलं जातं? लॉजिकल ऑपरेटर असं म्हटलं जातं. म्हणजे दोन कंडिशन आपल्याला ऍट अ टाइम कम्पेअर करायलाच पाहिजे. सपोज आपण अशी कंडिशन दिली तर की ए इज ग्रेटर दॅन झिरो अँड ए इज लेस दॅन टेन. ओके, इन बिटवीन आपल्याला ह्याच्यामध्ये चेक करायचे की ए हा कितीपेक्षा मोठा पाहिजे? झिरो पेक्षा. पण ए हा कितीपेक्षा लहान पाहिजे? दहा पेक्षा. ज्यावेळेस आपल्याला असं ऑफन कम्प्युटिंग करायचे असतात तेव्हा दोन कंडिशनला कम्पेअर करण्यासाठी ह्याच्यामध्ये जे ऑपरेटर युज केले जातात तेव्हा त्या ऑपरेटरला काय म्हटलं जातं? लॉजिकल ऑपरेटर असं म्हटलं जातं. मग लॉजिकल ऑपरेटर्स किती आहेत? अँड ऑर नॉट. ओके, तर ह्या अँड ऑर नॉटचा युज करून आपण याच्यामध्ये कंडिशन चेक करत असतो. सो दिस इज द लॉजिकल अँड, दिस इज द लॉजिकल ऑर, अँड दिस इज लॉजिकल नॉट. आता ह्याच्यामध्ये लॉजिकल अँड ऑर नॉट मध्ये जर आपण पाहिलं तर ह्यातला पहिला जो आहे तो लॉजिकल अँड ऑपरेटर पाहूयात आणि ह्याचा ट्रूथ टेबल पाहूयात एक्झॅक्टली हा कसा वर्किंग येतो. लॉजिकल ऑपरेटर मध्ये जेव्हा आपण कंडिशन चेक करत असतो व्हेन कम्प्युटिंग द टू कंडिशन्स दॅट टाइम बोथ आर कंडिशन ट्रू दॅट टाइम दे आर रिटर्न ट्रू अदरवाइज दे आर रिटर्न फॉल्स. ओके, सपोज ए ग्रेटर दॅन बी आणि ए लेस दॅन इक्वल्स टू टेन हे आपल्याला कम्पेअर करायचे. जर ह्या दोन्हीच्या दोन्ही जर ट्रू असतील तर रिझल्ट हा ट्रू असतो. अदरवाइज त्यातली एक जर कंडिशन ही फॉल्स असेल तर त्याचा रिझल्ट हा फॉल्स दाखवला जातो. सो जेव्हा अशा प्रकारचे रिलेशनल ऑपरेटर आपल्याला कंपॅरिझन करायचे असतात तेव्हा त्याच्यामध्ये जे वापरले जाणारे ऑपरेटर आहे त्या ऑपरेटरला लॉजिकल ऑपरेटर असं म्हणायचं. पहा, आणखी एकदा मी याच्यामध्ये सांगतोय की इथं आपण एक ट्रूथ टेबल तयार करूयात की त्या ट्रूथ टेबलवरून आपल्याला काय रिझल्ट मिळतोय. सो इथं घेतला व्हेरिएबल वन, व्हेरिएबल टू आणि हा इथं घेतला रिझल्ट. ओके, सो रिझल्ट घेतला इथं व्हेरिएबल वन टू थ्री
4 घेतलाय. तर सपोज व्हेरिएबल पहिला आहे ट्रू दुसरा आहे फॉल्स तर रिझल्ट काय येतो याच्यामध्ये फॉल्स. पहिला आहे फॉल्स दुसरा आहे ट्रू तर इथं रिझल्ट काय येतो फॉल्स. तिसरा आहे ट्रू इथं पण आहे ट्रू तर रिझल्ट काय असतो ट्रू. आणि लास्ट वन जर पाहिला आपण तर बोथ आर फॉल्स बोथ आर फॉल्स फॉल्स अँड फॉल्स देन रिझल्ट इज फॉल्स. ओके सो जेव्हा अशा प्रकारचं आपण कम्पॅरिझन करत असतो तेव्हा पहिला ट्रू असेल दुसरा फॉल्स असेल तरी तो रिझल्ट फॉल्स असतो. पहिला फॉल्स असेल दुसरा ट्रू असेल तरी तो रिझल्ट फॉल्स असतो. दोन्ही ट्रू असतील तर रिझल्ट हा काय असतात ट्रू असतात. आणि इथं हा जर फॉल्स असेल हा फॉल्स असेल तर रिझल्ट ही फॉल्स असतो. अशा पद्धतीने जेव्हा कम्पॅरिझन केलं जातं तेव्हा त्याच्यामध्ये जे ऑपरेटर युज केले जातात तेव्हा त्या ऑपरेटरला लॉजिकल ऑपरेटर असं म्हटलं जातं. नेक्स्ट पॉईंट नेक्स्ट बीटमध्ये आपण कव्हर करूयात.